Like this we can draw the वेवफॉर्म ऑफ द आरसी सिरीज सर्किट. ठीक आहे. आणि त्याचं जे काही इक्वेशन करंट इक्वेशन, सो दॅट इज इंडिकेटेड बाय द Im into साइन ऑफ ओमेगा टी प्लस पाय बाय 2. आता हा प्लस पाय बाय 2 कशासाठी आहे? बिकॉज दिस करंट इज लीडिंग टू द व्होल्टेज. ठीक आहे. फॉरवर्डला आहे त्याच्यामुळे ते काय असेल? लीडिंग असेल. ओके. तर अशा प्रकारे आपण करंट इक्वेशन पण लिहून घेणार. तर ही झाली तुमची वेवफॉर्म. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत फेजर डायग्राम कशा प्रकारे ड्रॉ करायची. ओके. तर फेजर डायग्राम मधली सगळ्यात पहिली स्टेप कोणती असते? वी कन्सिडर द रेफरन्स. ओके. तर फेजर डायग्राम ड्रॉ करण्यासाठी आपण सगळ्यात आधी रेफरन्स ड्रॉ करतो. ठीक आहे. सो व्हॉट विल बी द रेफरन्स? व्होल्टेज और करंट. रेफरन्स काय घेणार आपण? मला फेजर डायग्राम काढायची आहे आरसी सिरीज सर्किट साठी. ठीक आहे. तर रेफरन्स क्वांटिटी म्हणून मी व्होल्टेज घेईल की करंट घेईल? गुड. We will take the current as a reference. Okay. So we will take the current as a reference because in the series circuit the current is same. Okay. The complete circuit मध्ये जे काही current flow होता है, so that current will be same to the overall circuit. ठीक है. Therefore we will take the current as a reference. ठीक है. त्याच्यानंतर पहिला component connected आहे आपला resistance. ठीक आहे. आता रेजिस्टन्स कनेक्टेड आहे. सगळ्यात आधी आपण त्याचा फेजर काढून घेणार. ठीक आहे. वन बाय वन एक एक कंपोनेंट साठी आपण फेजर काढणार. सो वी ऑलरेडी नो दॅट करंट फ्लोविंग थ्रू द रेजिस्टन्स इज इन फेज विथ द व्होल्टेज. ठीक आहे. दोघांमधला जो काही फेज डिफरन्स असेल तर तो काय असतो? 0 असतो. जे काही करंट रेजिस्टन्स मधून फ्लो होत आहे तर ते करंट आणि व्होल्टेज तर त्या दोघांमधला जो काही फेज डिफरन्स असतो दॅट इज 0. ओके. देअरफॉर वी कॅन से दॅट कंडिशन इज कॉल्ड ॲज द इन फेज. ओके. त्याच्यामुळे ह्या रेजिस्टन्स मधला जो काही व्होल्टेज असेल व्हीआर आणि करंट तर ते काय असतील? दोघं एकमेकांच्या इन फेज असतील. ठीक आहे. हे झालं आपलं रेजिस्टन्स साठीचा फेजर. आफ्टर दॅट वी विल ड्रॉ द कॅपॅसिटर. ठीक आहे. तर कॅपॅसिटर साठी फेजर कसे ड्रॉ करणार? तर आपल्याला काय करायचंय? फॉर द कॅपॅसिटिव्ह सर्किट वी ऑलरेडी नो दॅट करंट इज लीडिंग टू द व्होल्टेज. ठीक आहे. आता करंटला लीडिंग दाखवायचंय म्हणजे ऑब्व्हियसली आपल्याला व्होल्टेज काय दाखवावं लागेल? बॅकवर्ड साईडला दाखवावं लागेल. म्हणजे करंटला काय होतंय? व्होल्टेज लॅगिंग होतंय. ओके. पण जर आपण व्होल्टेजला रेफरन्स कन्सिडर केला सो वी कॅन से द करंट इज लीडिंग टू द व्होल्टेज. ओके. तर अशा प्रकारे आपण कन्सिडर करू शकतो. तर आपण आता इथे काय घेतलेली कंडिशन काय आहे की करंट इज रेफरन्स. ओके. देअरफॉर वी कॅन से द व्होल्टेज अक्रॉस द कॅपॅसिटर बीसी इज लॅगिंग टू द करंट. ठीक आहे. तर अशा प्रकारे हा आपण काढला बीसी. ओके. आता दोघंही कंपोनेंट साठी आपण फेजर ड्रॉ करून घेतले, व्हीआर साठी पण आणि बीसी साठी पण. ओके. आफ्टर दॅट वी हॅव टू फाइंड आउट द रिझल्टंट व्होल्टेज. ठीक आहे. व्हीआर आपण प्लॉट केलाय, व्हीआर ड्रॉ करून घेतला, बीसी फेजर ड्रॉ करून घेतला. तर त्याच्यावरून आपलं व्हीआर आणि बीसी दोघांवरून आपल्याला काय करायचंय? रिझल्टंट व्होल्टेज फाइंड आउट करायचंय. ओके. सो व्हीआर जो आहे व्हीआर जे आहे तर त्याच्यापासून काय करणार? एक डॉटेड लाईन ड्रॉ करणार. ओके. त्याच्यानंतर हा जो व्हीसी फेजर आहे तर त्याच्यापासून काय करणार? एक डॉटेड लाईन ड्रॉ करणार. ठीक आहे. आणि दोघं फेजर पासून हे जे डॉटेड लाईन्स काढलाय आपण
आता या कशा काढल्या, व्ही आर फेजर पासून VC ला पॅरलल लाईन काढली, त्याच्यानंतर VC फेजर पासून VR ला पॅरलल लाईन काढली. ओके, तर अशा प्रकारे आपण काय केलं, या लाईन ड्रॉ करून घेतल्या. ओके, अँड आफ्टर दॅट ज्या पॉइंटला हे मीट होतात तिथून ओरिजिन पासून एक लाईन ड्रॉ करून घेतली. ठीक आहे, सो लाईक दिस वी कॅन फाइंड आउट द रिझल्टंट व्होल्टेज. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण टोटल व्होल्टेज फाइंड आउट करू शकतो. सो दिस इज अबाउट द फेजर डायग्राम. ओके, तर ही झाली तुमची फेजर डायग्राम. त्याच्यानंतर आपल्याला ड्रॉ करायचं आहे तर अशा प्रकारे आपल्याला काय करायचंय, ही झाली आपली फेजर डायग्राम. याच्यानंतर आपल्याला याच्यावरून व्होल्टेज ट्रायंगल फाइंड आउट करायचं आहे. ठीक आहे, तर जसं आपण RL सिरीज सर्किट मधून घेतलं होतं, तर सेम RL सिरीज सर्किट मध्ये जसं घेतलं होतं तसंच सेम कन्सिडर करणार आणि हा ट्रायंगल आपण ऍज अ व्होल्टेज ट्रायंगल म्हणून कन्सिडर करणार. ओके, सो दिस फेजर इंडिकेट्स द व्होल्टेज अक्रॉस रेजिस्टर. ओके, सो दॅट इज डिनोटेड बाय VR. अशा प्रकारे. ठीक आहे, त्याच्यानंतर हा फेजर काय केलाय आपण, ही जी डॉटेड लाईन ड्रॉ केली आहे ही. ओके, सो दॅट इंडिकेट्स द VC बिकॉज वी ड्रॉ द पॅरलल लाईन टू द VC फेजर. म्हणजे हा फेजर आणि हा फेजर ऑब्विसली काय असतील, सेम असतील. ओके, सो दिस इज VC. ओके, तर सेम आपण कन्सिडर केला की हा फेजर ऍज अ VC म्हणून आपण कन्सिडर केला, दॅट इज voltage across capacitor. Okay, and after that the vector addition of VR and VC indicates the resultant voltage. Okay, जर ह्या दोघांची वेक्टर ऍडिशन आपण केली, so we will get the resultant voltage or resultant voltage we can say the total voltage. Okay, तर अशा प्रकारे आपण व्होल्टेज ट्रायंगल ड्रॉ केला फ्रॉम द फेजर डायग्राम. ठीक आहे, फेजर डायग्रामला रेफरन्स कन्सिडर करून आपण काय केलं, व्होल्टेज ट्रायंगल ड्रॉ केलं. ओके, आफ्टर दॅट वी विल ड्रॉ द इम्पिडन्स ट्रायंगल. आता आपल्याला काय करायचं आहे, इम्पिडन्स ट्रायंगल ड्रॉ करायचं आहे फ्रॉम द व्होल्टेज ट्रायंगल. ठीक आहे, तर तुम्ही आता मागच्या लेक्चरला आपण डिटेल बघितलं होतं की कशा प्रकारे व्होल्टेज ट्रायंगल इम्पिडन्स ट्रायंगल आणि पॉवर ट्रायंगल ड्रॉ करू शकतो. ओके, तर त्याचं आपण डेरिवेशन डिटेल मध्ये बघितलं होतं. सो मी तुम्हाला आता डायरेक्टली इकडे सांगते. तर हा जो VR आहे, तर त्याला जर सिम्प्लिफाय केला आपण, तर हा आपल्याला मिळतोय फेजर R रेजिस्टन्स. ओके, तर त्याच्यानंतर इकडचा फेजर असेल रिएक्टिव्ह कंपोनंट, मीन्स दॅट इज XC. XC काय असतो, व्हॉट इज XC, व्हॉट इज XC, चॅट बॉक्स मध्ये आन्सर टाक. जागी ना सगळे, टाका पटापट आन्सर. व्हॉट इज XC, काय डिनोट करतो आपण XC ने, XC जो आहे या फेजर डायग्राम मधला, इथं तुम्हाला दिसलाय बघा हा XC. तर तो काय इंडिकेट करतोय, काय डिनोट करतो आपण XC ने,
पोरं सांगितली का काही दिसत नाही. अल्टरनेटिंग करंट आय ने डिनोट करतो आपण. एक्सी मीन्स कॅपॅसिटिव्ह रिॲक्टन्स. ओके, तर डेफिनेशन्स बघितल्या आपण, बेसिक कन्सेप्ट रिलेटेड टू एसी सिरीज सर्किट. ओके, त्याच्यात एक्सेल काय असतो, एक्सी काय असतो, सगळं एक्सप्लेन केलंय तुम्हाला. वाचत नाहीये तुम्ही? ओके, तर वाचा जरा. तर एक्सी आपण एक्सीने कॅपॅसिटिव्ह रिॲक्टन्स डिनोट करतो. ठीक आहे, तर इम्पिडन्स ट्रायंगल ड्रॉ करण्यासाठी आपण इकडं हा जो फेजर आहे दॅट इंडिकेट्स द रेजिस्टन्स. ठीक आहे, त्याच्यानंतर हा आहे एक्सी, दॅट इज द रिएक्टिव्ह कंपोनंट. ओके, अँड वी कॅन से दॅट इज द कॅपॅसिटिव्ह रिॲक्टन्स. ठीक आहे, आणि दोघांची जर फेजर ऍडिशन केली, रेजिस्टन्स आणि कॅपॅसिटर दोघांची जर फेजर ऍडिशन केली तर काय होईल? इम्पिडन्स. ओके, तर दोघांची फेजर ऍडिशन करून आपण इम्पिडन्स फाइंड आउट करू शकतो. ओके, आफ्टर दॅट वी विल ड्रॉ द पॉवर ट्रायंगल. ठीक आहे, पॉवर ट्रायंगल मध्ये आपण जर फेजर डायग्रामला रेफरन्स घेतला. ठीक आहे, एक मिनिट. तर एक लक्षात ठेवायचं की ज्या साईडला आपण फेजर डायग्राम मध्ये रेजिस्टन्स दाखवलेला असेल तर त्या साईडला आपण ऍक्टिव्ह पॉवर दाखवायची. ओके, पॉवर ट्रायंगल आपण ड्रॉ करतोय, बरोबर. ह्या साईडला आपण रेजिस्टन्स दाखवला, व्ही आर दाखवला, म्हणजे ऑब्व्हियसली ह्याच साईडला आपल्याला काय असेल, ऍक्टिव्ह पॉवर म्हणजे पी असेल. ठीक आहे, त्याच्यानंतर ज्या साईडला आपण रिएक्टिव्ह कंपोनंट दाखवतो लाईक द एक्सेल, एक्सी और व्हीएल, व्हीसी सारखे जे काही रिएक्टिव्ह कंपोनंट मधले व्होल्टेज ड्रॉप असतील किंवा एक्झॅक्ट एक्सेल किंवा एक्सी असतील तर त्या केसमध्ये ते असते रिएक्टिव्ह कंपोनंट. ठीक आहे, तो एक्सेल, एक्सीला किंवा व्हीएल, व्हीसी ला आपण दाखवणार रिएक्टिव्ह पॉवर. ओके, अशा प्रकारे दोघांची जर आपण ऍडिशन केली, ऍक्टिव्ह पॉवर आणि रिएक्टिव्ह पॉवर दोघांची जर फेजर ऍडिशन केली, देन वी विल गेट द apparent power. ओके, सो अशा प्रकारे आपण फेजर डायग्राम ड्रॉ केली. त्याच्यानंतर व्होल्टेज ट्रायंगल कसं ड्रॉ करायचं ते बघितलं. आफ्टर दॅट वी ड्रॉ द इम्पिडन्स ट्रायंगल अँड द लास्ट वी ड्रॉ द पॉवर ट्रायंगल. ठीक आहे, याच्यामध्ये कोणाला काही डाऊट आहे? एनी डाऊट इन आरसी सिरीज सर्किट? ठीक आहे, ड्रॉ करता येईल सगळ्यांना?
सगळ्या डायग्राम्स ड्रॉ करता येतील ना? सर्किट डायग्राम, वेवफॉर्म, व्होल्टेज ट्रायंगल, इम्पिडन्स ट्रायंगल, पॉवर ट्रायंगल. कोणाला काही डाऊट असेल विचारून घ्या लगेच. रिपीट करायचा एखादा टॉपिक? कोणाला डाऊट आहे का? पॉवर ट्रायंगल कसा ड्रॉ करायचा, इम्पिडन्स ट्रायंगल कसा ड्रॉ करायचा, व्होल्टेज ट्रायंगल कसा ड्रॉ करायचा? हे बघा, लवकर रिप्लाय करत चला, झोपले नाही ना कोणी? हो, एक्झामला येणार आहे, सगळं येतं एक्झामला. 4 मार्क्स साठी हा क्वेश्चन विचारला जातो. ठीक आहे, 4 मार्क्स साठी तुम्हाला सर्किट डायग्राम, वेवफॉर्म, इम्पिडन्स ट्रायंगल, पॉवर ट्रायंगल. ठीक आहे, तर कोणत्याही 4 डायग्राम्स तुम्हाला 4 मार्क्स साठी विचारला जातात या टॉपिक मध्ये. याच्यावर न्यूमरिकल्स पण बघणार आहे, अजून तुम्हाला त्याच्यावरून जास्त क्लिअर होईल. ओके, तर ठीक आहे, सगळ्यांना समजलंय असं कन्सिडर करते, तुमचा काही रिप्लाय नाही आलाय. तर नेक्स्ट बघू आपण. ठीक आहे, व्होल्टेज ड्रॉप अक्रॉस द रेजिस्टर इज डिनोटेड बाय VR. ओके, so that VR is given by the formula that is I into R. ठीक है, after that VC is indicates the voltage drop across the capacitor that is given by I into XC. ठीक है, तर अशा प्रकारे त्यांचे जे व्होल्टेज ड्रॉप्स आहेत तर ते आपण कॅल्क्युलेट करू शकतो. त्याच्यानंतर जी काही फेजर ऍडिशन आपण बघितली VR आणि VC ची, बाय द फेजर ऍडिशन ऑफ VR and VC we can find out the total voltage or resultant voltage. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर फॉर द RC circuit how to calculate the impedance. So impedance for the RC series circuit can be calculated by the Z is equal to Z is equal to under root of R square plus XC square. ठीक है, by this formula we can calculate the impedance. ठीक आहे, तर आणि त्याच्यानंतर करंट जे आहे तर ते आपण I is equal to V upon Z. तर इन शॉर्ट काय की हे जे इम्पिडन्सचा फॉर्म्युला आहे तो त्याला रिअरेंज करून आपण जे काही टोटल करंट आहे तर ते कॅल्क्युलेट करू शकतो. ठीक आहे, आफ्टर दॅट देर आर द न्यूमरिकल्स ऑन द RC सिरीज सर्किट. ठीक आहे, तर याच्यात एक अजून पार्ट आहे की तुम्हाला पुढच्या लेक्चरला मी एक्सप्लेन करेल की रेक्टँग्युलर टू पोलर, पोलर टू रेक्टँग्युलर कशा प्रकारे कन्वर्ट करतात, तर ते तुम्हाला मी कॅल्सी मध्ये शिकवेल. ठीक आहे, किती जणांना आता पोलर टू रेक्टँग्युलर आणि रेक्टँग्युलर टू पोलर कन्वर्ट करता झालंय का तुमचं? मी तुम्हाला अनम्यूट करते सगळ्या, म्हणजे तुम्ही स्वतःला अनम्यूट करू शकता. ठीक आहे, तर मला सांगा पोलर टू रेक्टँग्युलर आणि रेक्टँग्युलर टू पोलर किती जणांना कन्वर्ट करता येतं? पोलर फॉर्म म्हणजे काय, रेक्टँग्युलर फॉर्म म्हणजे काय ते माहिती आहे? नाही झालाय का तुमचा तो टॉपिक? मॅथ्स मध्ये झालं असेल ना? नाही मॅडम, नाही झालाय का? ओके ओके, काही प्रॉब्लेम नाही, आपण घेऊ तो. तर नेक्स्ट लेक्चरला आपण करू. आता एक सगळ्यांना कंपल्सरी मी सांगते, एक साईट शेअर करते मी तुम्हाला, त्याच्यावर सगळ्यांनी रजिस्ट्रेशन करायचंय. चालेल? तर ते जे साईट आहे तर त्याच्यावरच तुमच्या ज्या काही क्विज आहेत किंवा टेस्ट वगैरे ज्या आहेत तर ते सगळं त्याच साईटवर होणार आहे. ओके, तर ज्या काही असाइनमेंट असतील तर सगळ्या त्या तुम्हाला त्या साईटवर अपलोड करायच्या आहे. ओके, तर मी एक साईट चॅट बॉक्स मध्ये शेअर करते, तर मी तुम्ही ओपन करायची. ओके,